आयकॉनिक रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी चुलीवरची चिकन करी. मी माझ्या पप्पांच्या फार्म हाऊसवर आलेले आहे फॅमिली सोबत. आपण बनवणार आहोत चिकन करी. हे मी 1.5 किलो चिकन घेतलेले आहे. बटर चिकन मसाला, बटर, दही, लाल मसाला, मीठ, कोथिंबीर, साखर, गरम मसाला, पाव किलो टॅमॅटो, पाव किलो कांदे, 3 हिरव्या मिरच्या, तेजपत्ता, बदाम, धणे पावडर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे मातीचे भांडे. सुरुवातीला मी चिकन सलईमध्ये लावून चुलीवर भाजून घेणार आहे. भाजून झाल्यानंतर चिकनला धणे पावडर, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आणि दही लावून मॅरिनेट करूया. चिकन मॅरिनेट होईपर्यंत टॅमॅटो, कांदे आणि मिरच्या भाजून घेऊया. भाजून घेतल्यानंतर कांदा, टॅमॅटो, मिरची क्रश करूया आणि बदाम आणि टॅमॅटोची पेस्ट करूया. आता भांड्यामध्ये बटर, तेजपत्ता, वाटलेला कांदा, टॅमॅटो, मिरची, लाल मसाला, 1 चमचा साखर घालून मसाला भाजून घेऊया. नंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून मिक्स करून शिजायला ठेवूया. चिकन थोडा नरम झाला की त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, टॅमॅटो बदामची पेस्ट, बटर चिकन मसाला घालून 10 मिनिटं चिकन शिजवावे.
अशा प्रकारे माझी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थँक्यू फॉर वॉचिंग.